नमस्कार, मी नितीन पाटील. नमस्कार, मी रश्मी पाटील. मी पिंपरी सौदागरला राहतो. माझा इथे 2 BHK फ्लॅट आहे आणि बऱ्याच वर्षापासनं इंटेरियर करायचा आमचा विचार होता. मी बऱ्याच लोकांना अप्रोच केलं, त्यांचे कोटेशन्स आले. मग असंच बघता फेसबुक साईटवर मला मोना फर्निचर मिळालं. मी त्यांना कॉन्टॅक्ट केला. त्या मोना फर्निचरचे मोनेश पांचाळ यांना कॉन्टॅक्ट केला. त्यांच्यासोबत बोलणं झालं आणि इमिजिएटली नेक्स्ट डे ते घरी आले सकाळी. त्यांनी पूर्ण साईट सर्वे केला, कोटेशन दिलं, काय करायला पाहिजे, आमचा व्ह्यू जाणून घेतला, आमची रिक्वायरमेंट काय ती पहिले जाणून घेतली. मग त्यांनी त्यांच्या आयडियाज दिल्या. पुढे त्यांनी कालांतराने मला वाटते हप्त्याभराने त्यांनी 3D डिझाईन दिला. त्याच्यातले कलर कॉम्बिनेशन त्यांनी जे सांगितले ते आम्हाला खूप आवडले. मग आम्ही ठरवलं की नाही, मोना फर्निचरकडेच करूया, इथून पुढे करूया, त्यांच्याचकडे पूर्ण काम देऊया. मग आम्ही असं होतं की आम्हाला टाईम बाउंड हवं होतं की हार्डली 3 ते 3.5 महिन्याच्या कालांतरामध्ये आम्हाला सगळं फ्लॅट रेडी पाहिजे होतं एंड टू एंड. आणि त्यांनी प्रॉमिस केलं आणि त्याच पद्धतीने स्टेप बाय स्टेप, म्हणजे मटेरियल सिलेक्शन, टाईल्स सिलेक्शन, ग्लास कुठला वापरायचा, लाईट्स कुठले वापरायचे, पडद्यांचे कलर्स कुठले वापरायचे, सोफ्याचा कलर कुठला वापरायचा, एकदम मायन्यूट डिटेलिंग त्यांनी आम्हाला समजून सांगितलं आणि ते आम्हाला पटलं. आणि त्या हिशोबाने आमचेच काही व्ह्यूज, त्यांच्या काही आयडियाज असं मिक्स करून आज आम्हाला पूर्ण त्यांनी हँडओव्हर केलं आहे. आणि आय एम सो हॅप्पी दॅट आता घराला घर पण आलंय असं वाटतंय. इतकं छान फर्निचर केलंय. तुला काय वाटतंय? हो, आमच्या घराला आता दुसरं नाव व्हाईट हाऊस दिलंय लोकांनी. कारण घर मोठं फ्लॅट संस्कृतीमध्ये नसतं, किचन छोटं किंवा घर छोटं, पण ते व्हाईट कलर थीममुळे आमचं घर आम्हालाच वाढल्यासारखं वाटतंय. आणि किचनमध्ये सुद्धा कमी स्पेसमध्ये जास्तीत जास्त उपयोग करून त्यांनी एकदम सुंदर कलात्मक आमचं किचन बनवून दिलंय. तर त्याच्यामुळे आम्ही खरंच खूप आनंदी आहोत. आता असं वाटतंय आम्ही की आता नवीन घरात शिफ्ट झालोय. खूप छान अनुभव होता मोना फर्निचर सोबत. आणि मी रेकमेंड करेल की जरूर मोना फर्निचरला कॉन्टॅक्ट करा आणि तुमचं घर त्यांच्या ताब्यात द्या. ते तुम्हाला पूर्ण रिनोव्हेट करून देतील एकदम उत्कृष्ट पद्धतीने. थँक्यू.